हो, सगळ्यांचं या 6व्या अध्यायामध्ये खूप मनापासून परत एकदा स्वागत आहे. मी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करते, श्री श्रीला प्रभुपाद यांना वंदन करते आणि श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना सादर प्रणाम करते आणि आपल्या या अध्ययन वर्गाची सुरुवात करते. तर अशा प्रकारे आज आपण 6व्या दिवशी सगळेजण एकत्र आहोत आणि खूप आनंद होतोय की तुम्ही सगळेजण सातत्याने या भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाला इथे आहात. आणि जसं मी सांगितलं की हे अध्याय हे एकमेकांमध्ये गुंफलेले आहेत आणि हे 6व्या नंतर 7व्या नंतर 8व्या म्हणजे जसं जसं पुढे जाल तिथे तुमचं औत्सुक्य तर वाढतच जाईल, परंतु हे एक अध्याय जरी तुम्ही मध्ये कुठेतरी खंड पडला तरी कुठेतरी मग ती लिंक लागायला, कुठेतरी ते जुळून घ्यायला खूप जरासं कठीण जाईल. म्हणजे मी रेकॉर्डिंग पाठवते पण प्रत्यक्ष जेव्हा तुम्ही अटेंड करताय हे खूप एक वेगळा अनुभव असतो आणि खूप आनंद आहे. आणि असेच हे 18 अध्याय पूर्ण करून तुम्हाला निश्चितच त्या मार्गावर एक वेगळी फलश्रुती मिळेल आणि वेगळा आनंद मिळेल आणि पुढेही अजून आपण भगवद्गीता पुढच्या लेवल्सला शिकावी हे निश्चित तुमच्या मनामध्ये येईल, अगदी मला खात्रीने वाटतं. आणि त्याप्रमाणे जशी मनामध्ये नक्की नक्की माताजी खूप आनंद आहे. तर अशा प्रकारे आपण पुढे जातोय. थोडंसं पाठीमागे जाऊन हेच काही काही गोष्टी जे दुसरे अध्याय, तिसरे अध्याय, चौथा, पाचवा ज्या आपण हे ज्ञानाचं पहिल्या अध्यायानंतर जसं विषण्ण झाला अर्जुन, मी थोडंसं एक 5 मिनिटं टच करत असते की जेणेकरून आपण पुढे जायला या प्रवासामध्ये अजून त्याचा एक कुठेतरी लिंक सुरू होते त्याची, आणि म्हणून हा प्रयत्न असतो. तर अशा प्रकारे आपण भगवंतांनी ज्ञान द्यायला सुरुवात केलेलं आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये अगदी वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान अर्जुनाला मिळालं की ज्याने तो पुन्हा कुठेतरी असमंजस म्हणजे कुठेतरी कन्फ्युज झाला होता रादर, की जो आधी विषण्ण झाला होता त्याला युद्ध करायची इच्छा मूळतः नव्हतीच, कारण त्याच्या मनामध्ये ज्या भावना होत्या, ज्या मनामध्ये 5 ज्या भावना निर्माण झालेल्या की मला पाप वाटतंय हे, आणि माझ्या मनामध्ये खूप करुणा आहे माझ्या बंधूंविषयी, माझ्या आजोबांविषयी, माझ्या आप्तांविषयी, आणि मी हा याच्यामध्ये आनंद मिळवू शकत नाही कारण मी याच्यामध्ये कुठेतरी पारिवारिक परंपरेला पण कुठेतरी खंड करतोय आणि कुठेतरी मी धोका पोहोचवतोय. आणि अशा प्रकारे हा असमंजस अर्जुनाला भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासून ज्ञान द्यायला सुरुवात केली. आणि म्हणून मुख्य ज्ञान भगवंतांनी सुरुवातीलाच दिलेलं आहे की जो ज्ञानयोग, जो सांख्य योग, आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत आणि हा आत्मा आपल्या हृदयामध्ये स्थित आहे जिथे परमात्म्याचं स्थान सुद्धा आहे. आणि हा आत्मा कधीही आपण आपल्या नुसत्या डोळ्यांनी, कारण जी आपली सदोष इंद्रिय आहेत त्यांनी कधीही आपण आत्मा बघू शकत नाही. आणि तो मुख्यतः खूप सूक्ष्म असतो, की एवढा सूक्ष्म की तो केसाच्या टोकाच्या एकाच 10,000 एवढ्या भागा इतका इतका सूक्ष्म आकार त्याचा आहे. अशा या आत्म्याला आपण बघू शकत नाही. आणि मग परमेश्वराचं जे रूप आहे, परमेश्वराला भेटण्याचं, परमेश्वराचं गॉड रिअलायझेशन म्हणजे परमेश्वराला बघण्याचं, मग या 3 टप्प्यांमध्ये परमेश्वराला बघितलं जातं. की जे सुरुवातीला परमेश्वराला बघतात की एक शक्ती आहे, एक प्रकाश आहे परमेश्वर म्हणजे, की जो परमेश्वरापासूनच आलेला आहे, भगवंतांपासून. मग हे भगवंताला ब्राह्मण स्वरूपामध्ये बघतात, ब्रह्म जो प्रकाश आहे. आणि मग पुढे जाऊन 4 हातीचे 4 भुजा असलेलं भगवंतांचं रूप आहे, ज्याच्यामध्ये शंख चक्र गदा हस्त आहे आणि कमळाचं जे गदा आणि हस्त यांच्या हातामध्ये आहे आणि कमळ आहे एका हातामध्ये. अशा प्रकारे या 4 भुजांमध्ये भगवंतांच्या आहे. आणि या भगवंतांचं 4 भुजा असलेलं परमात्मा रूप सगळ्यांना माहितीये की प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्म्याचं रूप वसलेलं आहे. आणि पुढे जाऊन मग ज्यांचं जे आध्यात्मिक या मार्गावर, की ज्यांनी शुद्ध भावनेने, अगदी शुद्ध भक्ताची भावना मनामध्ये आहे आणि पूर्ण भक्तीमध्ये रममाण झालेले, पूर्ण नामस्मरणामध्ये तल्लीन झालेले आहेत आणि भगवंतांच्या अतिशय जवळ जाऊन पोहोचतायत, तर त्यांना भगवंतांचं हे मनुष्य रूप दिसतंय, जे भगवानांचं रूप आहे. आणि मनुष्य हे भगवंत हे मनुष्य रूपामध्ये, प्रत्यक्ष अर्जुनाला तर ते भगवंत मनुष्य रूपामध्ये त्यांनी पूर्णपणे भगवद्गीतेचा उपदेश देताना की त्यांनी सांगितलं, मी प्रकट होतोय, मी प्रत्येक युगामध्ये प्रकट होतोय, मी प्रत्येक युगामध्ये धर्म स्थापन करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्तांचं रक्षण करण्यासाठी मी प्रत्येक युगामध्ये येतोय. पण प्रत्येक युगामध्ये मी येताना मी आजन्म आहे आणि माझा जन्म होत नाही वेगळा, तर मी या स्वरूपामध्ये मी असतो आणि माझा अद्वैत रूप आहे. आणि म्हणून मी आजन्म असा या वेगवेगळ्या रूपांमध्ये, या वेगवेगळ्या युगांमध्ये प्रकट होत असतो. आणि जिथे जिथे धर्माची स्थापना करण्याची अगदी नितांत गरज असते तिथे भगवंत ते पूर्णपणे स्वतःला तिथे प्रकट होतात आणि त्या अधर्मी वृत्तीचा नाश करून तिथे धर्माची स्थापना करतात. असं हे भगवंत की ज्यांचं काय नाहीये भगवंतांकडे, की सौंदर्य आहे, श्रीमंती आहे, प्रसिद्धी आहे, सामर्थ्य आहे, ज्ञान आहे आणि त्यांची वृत्ती ही संन्यासी वृत्ती आहे, असे हे गुण असलेले, ऐश्वर्य असलेले, हे इतकं ऐश्वर्य आहे भगवंतांचं, असं हे ऐश्वर्य आहे की जे ऐश्वर्याने संपन्न आहेत. आणि असं हे परमात्म्याचं रूप, असं हे भगवंतांचं रूप जे जाणतात आणि ज्यांनी जे जाणलेलं आहे की आत्मसाक्षात्कार ज्यांना झालेला आहे, की हे दुसरं तिसरं ही सगळी निर्मिती, हे सगळं जे काही आहे
भगवंतांची निर्मिती आहे आणि हे सर्वोच्च नियंत्रक आहे. जे शांती सूत्र आपण काल ऐकलं की भगवंत हे सर्वोच्च नियंत्रक आहेत. हे भगवंत हे काय करतायत तर ते हे सर्वोच्च भोगता आहेत आणि ते काय येत आहेत इथे प्रकट होत आहेत, त्यांनी काय केलं नाहीये. तर अर्जुनाचं सारथ्य केलंय, सुदाम्याबरोबर सुदाम्याचे पाय चेपले आहेत, सुदाम्याचं सगळं आदरातिथ्य केलेलं आहे आणि युद्धस्थळी अर्जुनाला सगळा उपदेश करून अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे आणि अशा सगळ्या असुरांचा नाश केलेला आहे. परंतु भगवंत कसे आहेत ह्या सगळ्याचा आनंद घेत आहेत. भगवंत हे करतायत ते कारण ते अलिप्त आहेत. जसं मी कमळाच्या पानाचं काल उदाहरण दिलं की तुम्ही सगळं करा, भगवंत सांगताय तुम्ही तुमची सगळी कर्तव्य करा, पण कुठेतरी अलिप्त राहून करा, कुठेतरी त्याच्यात खूप आपण स्वतःला झोकून देऊन आणि कुठेतरी मग तुम्ही इतक्या त्या भौतिक युगामध्ये आणि भौतिक या जगामध्ये कुठेतरी इतके बांधले जाता की मग कुठेतरी मग त्या सगळ्या काम, क्रोध, लोभ, मोह जरी तुमच्या अगदी मनामध्ये की पूर्ण भावना तुम्ही तयार केली आहे, तुम्ही अगदी सगळ्या गोष्टींचा त्याग केलेला आहे, पण कुठेतरी जेव्हा ते त्याग करण्यामागे काहीतरी सकाम वृत्ती असते की जे हे त्याग मी का केलंय, मला हे हवंय, मग ते हवं आहे, ही जी फळाची अपेक्षा केली जाते ती सकाम वृत्ती. आणि मग त्या सकाम वृत्तीने जर केलं तर पुन्हा तुम्ही या भौतिक बंधनामध्ये अडकले जातात. आणि म्हणूनच कमळाच्या पानाप्रमाणे भगवंत म्हणतायत की अलिप्त राहून आणि तुम्ही तुमची सगळी कर्तव्य पार पडा. जसं अर्जुनाला सांगितलं की तू लढ, तू युद्ध कर, तू माझ्यासाठी युद्ध कर. आणि म्हणूनच ही कृष्ण भावना जे कालच्या अध्यायामध्ये आपण ऐकलं की काय श्रेष्ठ आहे मग की निष्काम कर्मयोग, की जे सकाम जे कर्माची जे फळाची अपेक्षा न करता केलेलं कर्म श्रेष्ठ आहे की मग संन्यास घेऊन पूर्णपणे संन्यास सगळ्या गोष्टींचा त्याग करणं हे श्रेष्ठ आहे. तर भगवंत म्हणतायत तू सगळ्या गोष्टींचा त्याग करणं ही चांगलीच गोष्ट आहे की ज्याच्यामुळे तू भौतिक सुखांपासून स्वतःला अलिप्त ठेवलेले आहेस, परंतु तेवढ्याने फक्त होणार नाही. ते श्रेष्ठ नसून तू जेव्हा तुझं कर्म पूर्णपणे करशील आणि ते कर्म कसं करशील तर ते तू निष्काम कर्म जे आहे ते अकर्माच्या मार्गानेच जात आहे, परंतु जेव्हा तू तुझी सगळी कर्तव्य या कृष्ण भावनेने पार पडशील तेव्हा त्याला खूप श्रेष्ठत्व आहे. आणि म्हणूनच या अध्यायाच्या पुढे आपण आता जातो आहोत की कशा प्रकारे जशा प्रकारे आपण या दुसऱ्या अध्यायामध्ये सांख्य योग, बुद्धी योग, ज्ञान योग, कर्मयोग आणि जसं आता कर्म संन्यास योग या सगळ्या अध्यायांचं सगळ्या योगांची सांगड घालून पुढे जाऊन आज आपण एक नवीन योग शिकतोय ज्याचं नाव आहे हे झालेलं आहे आपलं आणि ज्याचं नाव आहे अध्याय 6 हा ध्यान योग. तर हा ध्यान योग थोडस खाली गेलंय नाव त्याचं, ठीक आहे, ज्याला प्रभुपादांनी नाव दिलेलं आहे की हे ध्यान योगाचं, ठीक आहे, हे चित्र आलंय, नाव मी तुम्हाला सांगितलेलंच आहे ऑलरेडी. तर असा हा अध्याय 6 की ज्याचं ध्यान म्हणजे आत्मसंयम योग यालाच म्हटलं आहे की जेव्हा आपण म्हणतो मेडिटेशन, ध्यान, मग हे ध्यान काय आहे आणि हा ध्यान योग काय आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की मी जर तुम्हाला जेव्हा 4 युग सांगितली आधीच्या अध्यायामध्ये की तेव्हा 4 युगांमध्ये सांगितलं, जेव्हा चौथ्या अध्यायामध्ये सांगताना की मंत्राचं, जेव्हा महामंत्राचं महत्व, हा कुठला यज्ञ करतोय आपण तर हा कलियुगामधला नामस्मरणाचा यज्ञ. आणि तसं प्रत्येक युगामध्ये कुठल्या यज्ञाला महत्व तर तसं सत्ययुगामध्ये, ज्या सत्ययुगामध्ये जेव्हा लोक लाखो वर्ष जगायची आणि जे पावित्र्य आणि जे निर्मिती होती, वातावरण निर्मिती, आणि त्या सगळ्या त्या युगामध्ये हा यज्ञ कुठल्या प्रकारचा होता तर ध्यानाचा यंत्र होता, ध्यान मंत्र म्हणजे ध्यान योगाचा. आता हे तुम्ही समोर चित्र बघताय हो, काही 1-2 चित्र मी तुम्हाला अजून दाखवते. तर योग, आता योग या गोष्टीवर मी येणार आहे. योग आणि योगा करणं, हा व्यायाम करणं की तुम्ही तुमच्या व्यायाम म्हणजे तुम्ही तुमच्या शारीरिक गोष्टींनी जो योग साधता ते योगासन, आणि मग पुढे जाऊन त्याचे कुठले कुठले प्रकार आहेत. मग हे बघा, हे आजकालच्या जगामध्ये कुठलं हा योग हो, हे कुठलं, हे काहीतरी काय म्हणतो ना आपण, काहीतरी भयंकर गोष्टी करायच्या, हे किती म्हणजे भयंकर आहे की असा याला तुम्ही योग म्हणाल का? कोणी याला योग म्हणू शकाल? हे किती मला तो शब्द म्हणजे की खूप असं काहीतरी विचित्र प्रकार आहे, विचित्र प्रकार आहे, असुरी योगासारखं, की म्हणजे असं डोकं घालून आणि असे हे काहीतरी गोष्टी करून याने काय साध्य होतं की तुम्ही तुमच्या शरीराला इजा पोहोचवताय आणि त्यांनी काय साध्य होणार आहे की हे अशा प्रकारे केलं जातं. मग हे जे आहेत हा योग आहे. हा योग म्हणजे काय तर हा व्यायामाचे प्रकार आहे. मग हे तुम्ही सगळे हे बघा, आता हा काय दारू पितानाचा योग म्हणे, अरे हे काय योग झाला? म्हणजे बघा की त्याला म्हणजे किती कुठे कुठल्या गतीला आणि कुठल्या मार्गावर चाललंय की योग हे कुठे, हे बघा, बकरी योग,
आता हा काही योग असतो का? हे एक तुम्हाला उदाहरण द्यायला, किंवा हा तुम्ही व्यायाम साधणं, किंवा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं, की तुम्हाला गर्भावस्थेमध्ये की बाबा स्त्री प्रेग्नंट आहे तर तिथे योगा केला जातो, या सगळ्या गोष्टी आहेत. मग मेडिटेट केलं जातं, की पुष्कळ अशी पुस्तकं ती धारणा केली जाते, जी ध्यान धारणा केली जाते. आणि जे योगाचे, मग तुम्ही व्यायामाचे प्रकार, मग पुढे जाऊन आपण प्रत्यक्ष योगा, मग हे सगळ्या पुस्तकांचं आणि एक साधारण माहिती म्हणून तुम्हाला दिली. तर आज जो आपण योग शिकणार आहोत, आता योग हा गोष्ट कशी आहे, की जेव्हा योग म्हणजे देवाशी जोडलं जाणं, जे आपण आता योग बघतोय, तर हे तर ध्यान योग झाला, किंवा ज्ञान योग झाला, कर्मयोग झाला, की जिथे मी म्हटलं की कर्मकांड ते कर्मयोग. आपण कर्मकांड बघितलं जे इंद्रिय तृप्तीसाठी सगळं केलं जातं, आणि जेव्हा त्याच्यामध्ये भगवंत येतात, जेव्हा तुम्ही तीच गोष्ट, तेच कर्म जेव्हा तुम्ही कृष्ण भावनेने करता, आणि त्या कर्माला सकाम कर्म नसून ते निष्काम कर्म होऊन जातं, अशा या कर्म, मग त्या योगाला काय असतं, तर ते भगवंतांची. आणि म्हणूनच अशा योगाद्वारे जेव्हा तुम्ही भगवंतांशी जोडले जाता, असा हा ध्यान योग, असा हा अष्टांग योग आपण बघणार आहोत. तर असा हा अष्टांग योग म्हणजे काय? तर आता या योगामध्ये पण वेगळे प्रकार आहेत, की जेव्हा आपण म्हणतो की योग म्हणजे काय साधलं जातं, की आपण एक कुठेतरी इंद्रियांवर नियंत्रण मिळवतो, आपण आपल्या सगळ्या इंद्रियांना नियंत्रण मिळवून कुठेतरी एक स्थैर्य आणायचं, कुठेतरी एक स्टेबिलिटी आणायचा प्रयत्न करत असतो, आणि कुठेतरी फोकस करून मग मेडिटेट केलं जातं. मग आता तुम्ही बघता की असंख्य, या पॅन्डेमिक मध्ये तर असंख्य योगा वर्ग, क्लासेस, आणि याला तर असा ऊत आला होता, म्हणजे की काय काय ऑनलाईन करायचं. अहो, पण ते किती योग्य आहे, म्हणजे त्याच्या किती मागे लागायचं, आणि त्याच्याने काय साध्य होतंय. मग फक्त बारीक व्हायचंय, आणि फक्त डाएट करायचंय, आणि हे करायचंय ते काय, की तुम्ही तुमच्या शरीराला किती यातना देताय त्याच्यातनं, आणि तुम्हाला त्याच्यातनं निष्पन्न काय होतं याचा कधी विचार केला जातोय का, हे खूप महत्वाचं आहे. आणि मग त्या अष्टांग योगाला कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे त्याचा. मग याच्यामध्ये सुद्धा पुढे जाऊन मी आधी 1-2 प्रकार तुम्हाला सांगू इच्छिन, की हे जे योग केले जातात, आणि हे योग करण्यामध्ये मग त्याच्यामध्ये काय हवं असतं, तर तुम्ही कुठेतरी तुमच्या मनाला आवर घालणं, आणि तुमच्या मनाला केंद्रित करणं हे गरजेचं असतं. आणि त्या इंद्रियांवर, जसं मला ती आकृती तर अत्यंत आवडते, की ज्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा आपण त्या गोष्टीवर, की जिथे तुम्हाला मन, बुद्धी आणि इंद्रिय यांची इतकी सुंदर सांगड घातलेली आहे, की बुद्धी तुमची इतकी सामर्थ्यवान बनवली पाहिजे, की त्या मनाचा कंट्रोल तुमच्या इंद्रियांवर पाहिजे, आणि अशा प्रकारे ती इंद्रिय तुमच्या ताब्यात पाहिजेत. मग ही जी आपली संवेदनशील इंद्रिय आहेत, जसं मी म्हटलं की कान, नाक, जीभ, स्किन आणि डोळे, ही तुमची जी सगळी इंद्रिय आहेत, ज्याच्याने तुम्ही या सगळ्या ज्ञानाचा, स्पर्श ज्ञानाचा, आणि सगळ्याचा ज्या दृष्टी ज्ञानाचा, ऐकण्याचा, आणि या सगळ्या संवेदनशील ज्ञानाचा जो आनंद घेता, या सगळ्या इंद्रियांना जेव्हा तुम्ही कंट्रोलमध्ये करता, जेव्हा तुम्ही नियंत्रण मिळवता त्याच्यावरती, मग ते कुठेतरी तुम्हाला योगाच्या मार्गाने नेत असतं. आणि मग त्याच्यामध्ये 1-2 प्रकारचे योग मी सांगू इच्छिन, की ज्याच्यामध्ये फलगू वैराग्य. मग आता हे जे योग साधनं म्हणजे काय, तर हे योग साधना म्हणजे कुठेतरी कुठेतरी अशा मार्गाला लागणं, की ज्याच्यामध्ये आपल्याला आध्यात्मिक मार्गावर तर जायचंय, परंतु ज्या गोष्टीला आपण अशा प्रकारे ते कर्म, किंवा अशा प्रकारे धरलं पाहिजे, की आपण भगवंतांसाठी ती गोष्ट करतोय. आणि मग त्या गोष्टीला, त्या शब्दाला मी म्हणू इच्छिन वैराग्य. आणि मग हे वैराग्य कशाचं असतं, की तुम्ही त्याग करताय काही गोष्टींचा. आता मग संन्यासी, साधू, हे जेव्हा आपल्या जसं मी म्हटलं की श्रीला प्रभुपाद स्वतः ते संसारी होते. आधी त्यांनी सगळा संसार, मुलं बाळ त्यांना होती, पण त्याच्यानंतर 1959 मध्ये त्यांनी जेव्हा संन्यास घेतला, तेव्हा त्यांनी पूर्ण, म्हणजे जेव्हा त्यांना त्यांच्या गुरूंनी आज्ञा दिली, की तू आता कृष्ण भावनेचा प्रसार कर, आणि ही वेळ आहे की गुरूंच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी, मग त्यांनी तो संन्यास घेऊन त्यांनी पुढच्या प्रवासाला सुरुवात केली होती. आणि मग तो संन्यास घेण्यासाठी कुठेतरी मनामध्ये जे पूर्णपणे दृढ भावना जी तयार केली गेली होती, जी अगदी लहानपणापासून जसं बीज रोवलं गेलेलं होतं, अशा या कृष्ण भावनेला जागृत करून करून त्याचं पूर्णपणे त्याच्या मार्गावरच राहून श्रीला प्रभुपादांनी पुढे जाऊन संन्यास घेतलेला आहे. आणि मग हे वैराग्य, आणि हे वैराग्य कशा मार्गाने असतं, तर मग त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर 2 प्रकारची वैराग्य ही घेतली जातात, की फलगू वैराग्य असतं आणि युक्त वैराग्य. मग हे फलगू वैराग्य म्हणजे काय, तर सगळेजण मग अशा योगासाठी, मग हे जे योगी असतात हे संन्यास घेतात, किंवा मला अध्यात्माच्या मार्गावर जायचंय, तर मला अध्यात्माच्या मार्गावर जाण्यासाठी
कुठल्याही अडचणी नकोय. आणि या सगळ्या ज्या माझ्या भौतिक सुखाच्या अडचणी येत आहेत, तर त्या सगळ्या माझ्या मार्गातून गेल्या पाहिजेत, त्यासाठी मी हे वैराग्य स्वीकारतोय. आणि मग त्यासाठी आश्रमात जाऊन आणि मग संन्यास घेऊन आश्रमात जायचं. पण कुठेतरी हे जे फलगू वैराग्य असतं, हे फलगू वैराग्य तुम्हाला कुठेतरी शेकी असतं मग. आणि मग ते पुन्हा कुठेतरी अशी शंका असते की पुन्हा तो माणूस भौतिक जगामध्ये येण्याची शंका असते. कारण ते तुम्ही कुठल्या तरी की हे मला असं असं होतंय, कुठेतरी फळ स्वतःसाठी म्हणताय की मला अध्यात्माच्या प्रवासामध्ये हा खंड पडतोय. आणि म्हणून मग त्या फलगू वैराग्याला कुठेतरी धोका निर्माण होतो की पुन्हा जाऊन तो मनुष्य भौतिक युगामध्ये रमू शकतो. पण जेच मी सांगितलं की युक्त वैराग्य, मग असं हा जो संन्यास असतो हा मनानी संन्यास घेतलेला असतो. मग ते मानसिक संन्यासी होणं. आणि मग जे काही मी करणार आहे, जे काही मी जे काही मी संन्यास घेणार आहे आणि जे काही मी वैराग्य स्वीकारणार आहे, ते परमेश्वराच्या रूपात आहे. आणि हे परमेश्वरासाठी मी करतोय, की जे रिअलायझेशन ऑफ गॉड. की मग माणसाला कसं होतं की माणसाला कुठेतरी जेव्हा सगळ्या या भौतिक सुख मिळतायत, पण कुठेतरी जेव्हा माणसाला त्या क्षणाला जेव्हा रिअलाइज होतं, त्या क्षणाला जेव्हा जाणीव होते की ही सगळी भौतिक सुख आहेत, पण जे काय आहे हे भगवंतांचं आहे. आणि आपण ह्या सुखांमध्ये फक्त आपल्यासाठी रमतोय. आपण कुठेतरी हा विचारही नाही करत की हे कणाचं आहे आणि हे कुणाच्या कृपेने आपल्याला मिळत आहे. आणि मग ही जेव्हा जाणीव निर्माण होते आणि ही जेव्हा जाणीव तयार होते, तेव्हा जे वैराग्य आणि तेव्हा जे या कृष्ण भावनेसहित की मी जी काही सर्व्हिस, जी काही मी सेवा करणार आहे, जी काही मी कर्म करणार आहे, ही कृष्ण भावनेने करणार आहे आणि ही सगळी माझी कृष्णाला पोहोचावी. आणि म्हणूनच मी जी काही मला वापरणार आहे किंवा जी काही माझ्याकडून जे काही जरी मी गृहस्थाश्रमात राहिलो तरी मी जे काही करतोय की माझ्या पत्नी बरोबर, मुलांबरोबर राहते, तरी पण मी हे सगळं कृष्ण भावनेने करतोय प्रत्येक गोष्ट. आणि मग ते युक्त वैराग्य झालं. आणि मग तो माणूस पूर्णपणे वैराग्याच्या दिशेने आणि पूर्णपणे त्या भावनेकडे वाटचाल करत असतो. आणि मग कुठेतरी तो पूर्णपणे भगवंतांशी एकरूप व्हायला. वेगळे आहोत भगवंत आणि ही आयडेंटिटी कायम वेगळी आहे. पुढे जाऊन मी तेच सांगणार आहे की भगवंतांचे अंश आहोत, पण ते एकरूप होणं हे कधीही नाही म्हटलंय. जसं आपण बघतो की माता ही गरोदर असते आणि माता गरोदर झाल्यानंतर ती आपल्या बालकाला जन्म देते. ती 9 महिने आपल्या बालकाला आपल्या गर्भाशयामध्ये वाढवत असते. परंतु 9वा महिना पूर्ण झाला, ते दिवस भरले की ती त्या माणसाला, त्या बाळाला जन्म देते आणि ते बाळापासून नाळ तुटते, आईची नाळ तुटते आणि ते वेगळी आयडेंटिटी असते. मग ती आईपासून आहे, पण ती आईचं मूल आहे ते, आणि ती सेपरेट आहे. तसं आपण आहोत. तसं आपण आत्मा हा परमात्म्याचा अंश आहोत. आपण भगवंतांचीच मुलं आहोत, पण आपण भगवंतांपासून वेगळे आहोत. आणि हे एकरूप होणं, हे मनाने एकरूप होणं, की जे तुम्ही करताय हे भगवंतांसाठी करताय, हे जे मानसिक आणि हे जे मनाने एकरूप होणं हे महत्वाचं आहे. आणि मग कुठेतरी ते युक्त वैराग्य हे म्हटलं जातं. आणि मग हे अष्टांग योग, मग हे साधलं कशाने जातं, तर हे अष्टांग योग. मग या अष्टांग योगाचं काय महत्व आहे, तर 8 अंगांचं मिलन हा या चिन्हा स्वरूपात दाखवलंय. पण हे कशाने साधलं जातं, तर तुम्ही मग यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी हे सर्वात उच्च, सर्वात ही शेवटची पातळी आहे अष्टांग योगाची. आणि म्हणूनच या अष्टांग योगाबद्दलच्या काही नियम आहेत आणि या नियमाप्रमाणे हे अष्टांग योग केले पाहिजे. आणि अशा प्रकारे हे जेव्हा त्याप्रमाणे सगळं फॉलो केलं जाईल, त्याप्रमाणे त्याचं सगळं जेव्हा तुम्ही स्वतः कृतीत आणाल, तेव्हा त्या प्रकारे त्या गोष्टीला एक समाधी रूप प्राप्त होतं. आणि मगच ते परमेश्वराची त्या भावनेने जोडलं जातं आणि मग ही समाधी राखण्याचं. आणि म्हणून मग ह्या यमनियमांचं, मग हे थोडं हे संक्षिप्त स्वरूपात मी याची माहिती सांगते की यम म्हणजे काय. तर यम म्हणजे त्याने निर्जन स्थळी एकांत वास करावा व दक्षतेने मनावर नियंत्रण करावं. हे यम सांगतं की जेव्हा तुम्ही पूर्वीच्या काळी तुम्ही बघाल की ऋषी, संन्यासी हे जे आहेत हे निर्जन स्थळी, म्हणजे कधी नदीच्या किनाऱ्यावर किंवा समुद्र किनारी जाऊन किंवा एखादी गुहा बांधून तुम्ही बघाल, तर अशा स्थळी जाऊन ते स्वतःला की अशा जिथे मनुष्यवास नाहीये, स्वतःला पूर्णपणे एकांत वास तयार करून आणि मग हे कशा प्रकारे करावं, तर त्याच्या पुढचे नियम जाऊन की आहार, निद्रा, कार्य व मनोरंजन हे संयमित राखण्याची सवय करावी. यम झाले, नियम झाले की तुम्ही काय फॉलो करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही काय करता, तर तुम्ही आसन,
मग त्यासाठी आसन हे काय असणार आहे? जमिनीवर कुशगवताच्या हरिणाच्या चर्माचे आच्छादन करावे. ही बसायची जागा अति उच्च आणि अति खोल अशीही नसावी आणि ती पवित्र असावी. त्याने त्याचे शरीर, मान, डोके हे एका सरळ रेषेत ठेवावे आणि स्वतःच्या नासिकाग्रांवर लक्ष केंद्रित करावे. याप्रमाणे शांत संयमित मनाने भीतीचा लवलेशही नसताना, मैथुनापासून पूर्णतः मुक्त असताना त्याने माझे चिंतन करावे. अशा प्रकारे असे हे जे आसन म्हणजे काय की तुम्ही मग अगदी गादीवर बसून आणि लोडाला टेकून आणि असं नाही हो. शेवटी हे नियम कसे आहेत की तुम्ही स्वतःला एका आसनावर, मग पूर्वीच्या काळी की जे हरणाचं का केलं जायचं याला पण खूप महत्व आहे. ते हरणाचं जे आच्छादन म्हणजे हरणाच्या शरीराचं जे घेतलं जायचं आसन, त्याला सुद्धा काही कारणं आहेत की आजूबाजूचे वन्य प्राणी तुमच्याजवळ येऊ नयेत. की तुम्ही जेव्हा जंगलामध्ये करायचे हे, तेव्हा आजूबाजूच्या प्राण्यांनी सुद्धा जवळपास येऊ नये. की अशा प्रकारे म्हणजे कुठल्या अर्थाने की एक प्राण्याचं हे धारण केलेलं असायचं. परंतु काय की आपण त्याचाच एक भाग आहोत. म्हणजे असं नाहीये की ते कुठल्याही शिकारी करण्याच्या ह्यानी, पण शेवटी ती जी भावना म्हणजे त्या समाधी भावनेमध्ये बसण्यामध्ये की मग ते गवताचं आसन असलं तरी चालेल. मग याला हा वेगळा सिग्निफिकन्स असायचा. याची अजून माहिती आहे मी जी तुम्हाला ग्रुपवर अजून टाकेन, की ज्या आसनाबद्दल अजून डिटेलमध्ये माहिती आहे, की ज्या हरिणाचं हे अजून का घ्यावं किंवा अजून 2-3 प्राण्यांचं आहे आणि कुठल्याही आपण वाघाचं बघतो, की म्हणजे या गोष्टीला का महत्व आहे. तर मी याचं पुढे जाऊन तुम्हाला अजून विश्लेषण सांगेन. तर अशा प्रकारे ह्या संयमित भावनेने आणि या मैथुनापासून म्हणजे आपण आपल्यापासून की इतकं स्वतःला एकरूप करण्याच्या ह्यानी भगवंतांच्या नामस्मरणामध्ये की जसं मी सांगितलं, वाल्या कोळींनी नारदांचा उपदेश घेऊन आणि नारदांनी जेव्हा त्यांना प्रचिती देऊन नारदांनी स्वतः त्यांना जेव्हा त्यांचा शिष्य बनवला आणि सांगितलं की तू आता नामस्मरण आणि तू फक्त काय म्हण तर राम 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 राम. ती गोष्ट मी पुढे त्या दिवशी सांगताना की शेवटी तो वाल्या कोळी होता हो, पण त्या वाल्या कोळ्याला काय तर तो शिकार करायचा. नाव तोंडात येणं कठीण होतं हो ते. मग नारदांनी काय सांगितलं की शेवटी त्याच्या शब्दात त्याला सांगितलं, मारा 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 मारा, कारण तो मारायचाच लोकांना. जेव्हा त्यांनी मारा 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 मारा, मग त्याचं झालं रामा रामा राम राम आणि मग ते नामस्मरण केलं गेलं. म्हणजे बघा की शेवटी तुम्ही कितीही पाप म्हणून सांगितलंय की कितीही पापाच्या वाटेवर असले तरी जेव्हा तुम्हाला ती प्रचिती येते आणि ज्या क्षणाला तुम्ही ती उपरती येते तुम्हाला, त्या उपरतीच्या क्षणी तुम्ही जेव्हा स्वतःला बदलण्याचा निर्णय घेऊन तुम्ही जेव्हा आध्यात्मिक मार्गावर स्वतःची एवढी प्रगती करता, मग तिथे मागे वळून कोणी बघत नाही आणि मग तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या भौतिक बंधनांचा, मग तुम्ही कुठेतरी त्या मुक्तीच्या मार्गावर चाललेले असतात. हा सांगण्याचा उद्देश. ही ती गोष्ट आठवली म्हणून मी ती पूर्ण केली. तर अशा प्रकारे हे आसन, अशा प्रकारे हे आसन असावं आणि संयमित मनाने, मग मनामध्ये कुठलीही भीती नको, कुणाचाही द्वेष भावना नको, कुठलीही, मग ती खूप निर्मळ भावना असावी आणि अशा निर्मळ भावनेने भगवंतांशी जोडलं जाण्याचा प्रयत्न करावा आणि अशा प्रकारे मग माझ्या चिंतनामध्ये रमून जावं. आणि मग त्याच्या पुढचं कृती काय तर प्राणायाम. मग प्राणायाम काय, प्राणाचा आयाम म्हणजे आपल्या श्वसनाचा व्यायाम. आणि मग तो कसा करावा की प्रयत्नपूर्वक उच्छ्वासाचे श्वासात आणि श्वासाचे उच्छ्वासात अवरोधन करून सतत तंद्री लावावी. म्हणजे काय की जेव्हा आपण अनुलोम विलोम, कुणाला माहिती असेल योगाबद्दल, तुम्ही इथे सगळे करत असाल नक्कीच प्राणायाम. तर जेव्हा आपण अनुलोम, जसं आपलं सूर्यनाडी आणि चंद्रनाडी, उजवी ही सूर्यनाडी आहे, डावी ही चंद्रनाडी आहे आणि जे आपल्या सूर्यनाडी आणि चंद्रनाडी या आपल्या सगळ्या श्वासोश्वासाचं नियंत्रण कसं करत असतात. आणि म्हणून सांगितलं जातं की उन्हाळ्यामध्ये की उजव्या नासिकेला तुम्ही बंद करून, की काय होतं की तुम्हाला जास्तीत जास्त थंडावा मिळायला चंद्रनाडीने मिळतो. थंडीमध्ये तुम्ही चंद्रनाडीला बंद करा, तुम्हाला जास्तीत जास्त उष्मा तुमच्या शरीरात, की इतक्या तुमच्या शरीराचं सामर्थ्य आहे आणि ते सामर्थ्य तुम्ही वाढवलं पाहिजे. प्राणायामाने स्वतःच्या श्वासाला आयाम, स्वतःच्या श्वासाला व्यायाम देऊन तुम्ही तुमचं सामर्थ्य, तुम्ही तुमचं प्राणायाम करून सामर्थ्य, प्राण सामर्थ्य वाढवलं पाहिजे. की आपल्याला एवढे श्वास मिळाले आयुष्यामध्ये, पण तुम्ही ते कसे रिटेन कराल, तुम्ही मग तुम्ही ते कमी करायचे का ते अजून वाढवायचे आणि तेवढेच ठेवायचे, तुमच्या हातात आहे. आणि म्हणूनच या प्राणाला आयाम देणं हे गरजेचं आहे. म्हणून प्रयत्नपूर्वक फोकस करून, केंद्रित करून लक्ष तुम्ही या प्राणायामावर, म्हणजे या उजव्या नासिकेतून जेव्हा तुम्ही डावी नासिका बंद करा तेव्हा उजव्या नासिकेतून घेऊन डावी नासिकेतून उच्छ्वास करा
डाव्या नासिकेतून घेऊन उजव्या नासिकेतनं उच्छ्वास करा आणि पुन्हा उजव्या नासिकेतून डाव्या नासिकेतून उच्छ्वास करा. हे तुमचं एक आवर्तन होतं. हे जे मी एक तुम्हाला सांगते हे मला माहितीप्रमाणे एक प्राणायामाची तुम्हाला एकच प्रक्रिया सांगितली की ज्याला अनुलोम विलोम ही सगळ्या समतोल राखणारी आहे की ज्याच्याने तुम्ही तुमच्या नाड्यांवर पूर्ण समतोल राखू शकता. मग पुढे जाऊन पूरक, रेचक, कुंभक या प्राणायामाच्या अजून प्रक्रिया आहेत. मग त्याच्यामध्ये कपालभाती आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अजून वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही भ्रामरी करू शकता. तुम्ही अजून वेगवेगळ्या प्रकारे आयाम करू शकता स्वतःच्या श्वासाबरोबर की जेणेकरून तुम्ही तुमच्या श्वासाचं सामर्थ्य वाढवाल. अशा प्रकारे तुम्ही प्राणायामाला महत्व दिलेलं आहे. प्रत्याहार, मग हा प्रत्याहार कसा? तर प्रत्याहार म्हणजे भौतिक जगापासून विमुक्त होणं, या सुखांपासून आणि ह्या सुखांचा विचारही न करता त्याच्यापासून जी मुक्ती, त्याचा विचार करणं हा झाला प्रत्याहार. आणि त्याच्यानंतर धारणा. धारणा ही काय आहे? तर मानसिक क्रियाकलाप अनुशासित करून भौतिक इच्छांपासून पूर्णपणे मुक्त होऊन तो दैवी शक्तीमध्ये लीन होतो, त्याला योगी म्हणतात. आणि अशा प्रकारे जेव्हा ही धारणा करून हा योगी किंवा हा जो पुरुष असतो हा जेव्हा ध्यान मार्गाने पूर्णपणे भौतिक सुखांचा विसर पडून पूर्णपणे त्याच्यापासून मुक्त होऊन आणि पूर्णपणे जेव्हा दैवी शक्तीमध्ये जेव्हा परमेश्वराच्या ध्यानामध्ये स्वतःला लीन करतो की स्वतःला इतकं तल्लीन करतो की दुसरं तिसरं काही नाही. जसं प्रल्हाद महाराजांना इतक्या गोष्टी, जसं मी सांगितलं दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं की कसे की स्थिर मुनी, जे स्थैर्य त्यांच्यामध्ये कुठून होतं? दृढता. कारण कृष्ण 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 कृष्ण, नारायण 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 नारायण, ही सगळीकडे नारायण. मग जळी स्थळी काष्टी पाषाणी त्यांना फक्त नारायण दिसतं की मला फक्त कृष्ण दिसतोय. आणि म्हणूनच हिरण्यकश्यपूनी त्या खांबाला लाथ मारली होती की ज्याच्यातनं नरसिंह प्रकट झाले. कारण जिकडे तिकडे नारायण, की पूर्णपणे स्थैर्य होतं आणि पूर्णपणे ती धारणा होती मनामध्ये आणि त्या धारणेने पुढे जाऊन ध्यानाला मार्गस्थ केलं जातं. ज्याप्रमाणे हवा नसलेल्या जागी लावलेल्या दिव्याची वात फरफटत नाही किंवा फडफडत नाही रादर, त्याप्रमाणे ज्याचा मनावर संयम आहे तो सातत्याने दैवी स्वरूपाचे चिंतन करू शकतो. जसं आपण म्हणतो की जेव्हा आपण एखाद्या दिव्याला हवा नसलेल्या, जसं आपण काच ठेवतो बघा दिव्यावर, तेव्हा आपण कुठेतरी ते व्हॅक्यूम तयार करतो आणि मग पूर्णपणे आपण बंद करतो त्याला एका बंद जागी ठेवून आणि मग ती दिव्याची ज्योत बघा अगदी अगदी कॉन्स्टंट असते. मग ती जराशी पण हलत नाही. आणि ती का हलत नाही? कारण कुठेही त्याला हवा मिळत नाही आणि कुठेही त्याला डिस्ट्रॅक्ट करणारी गोष्ट नसते, कुठेही त्याला वारा लागत नाही. आणि अशा प्रकारे जेव्हा आपलं ध्यान आपल्या धारणेने आपण या ध्यानाच्या मार्गावर जेव्हा जातो तेव्हा हे ध्यान कसं असावं? तर ते कुठल्याही प्रकारे विचलित न होता पूर्णपणे परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये चिंतन त्याचं व्हावं. आणि अशा प्रकारे जेव्हा ते ज्ञान होईल, जेव्हा ते या चिंतनामध्ये आणि अशा स्वरूपाच्या चिंतनाला ध्यान म्हटलं जातं. आणि मग ध्यानाची ही जी शेवटची पायरी आहे ती समाधी, की मोठ्यात मोठ्या संकटात असताना देखील तो शांत असतो. ही खरोखरच भौतिक जगातील संकटांपासून मुक्ती आहे. मग त्याला कितीही मोठी संकट येऊ दे, कितीही वाईट गोष्टींमधनं जायला लागू दे, तरी पण ती स्टेबिलिटी, ती एक स्थैर्य आलेलं आहे. आणि स्थिर मुनी आपण म्हणतो ना, ते स्थैर्य मिळालेलं आहे. मग कितीही दुःख दिलं तरी मी हलणार नाही, कितीही सुखामध्ये लोळवलं तरीही मी खूप त्याच्यामध्ये अगदी एक्साइट होऊन जाणार नाही आणि खूप त्याच्यामध्ये मग्न होऊन जाणार नाही. मी कुठेतरी तो समतोल राखेन. आणि ही समाधी अवस्था, ही पायरी आहे अष्टांग योगाची, ही सर्वात शेवटची पायरी की ज्याच्यामध्ये तुम्ही ही पायरी साधू शकता. आणि मग ज्याच्यामध्ये लाखो वर्षांनी मग हा योगी तुम्हाला हे जे दिसत आहे की पूर्णपणे अष्टांग योगामध्ये की इतकं स्वतःला पूर्णपणे किती लाख वर्ष मग हे योगी पूर्वीचे संन्यासी जे आपण म्हणतो त्या प्रकारे हे तप आणि ही साधना केली जायची आणि त्या साधनेने आपलं सामर्थ्य त्याप्रमाणे वाढवलं जायचं. आणि त्याप्रमाणे ही साधना आपल्याला कुठल्या तर या समाधी स्थानकापर्यंत घेऊन जाते. आणि मग ही साधना, मग आता जसं मी म्हटलं की असे योग, असा हा अष्टांग योग करायची इच्छा नक्कीच तुम्हाला असेल मनामध्ये. कारण जेव्हा आपण पूर्णपणे स्वतःला अगदी जास्तीत जास्त आपण प्रयत्न असतो की हो आपण पूर्णपणे कुठलाही विचार माझ्या मनात आला नाही पाहिजे, मी इतकं डोळे झाकून मी कितीही प्रयत्न केला की माझ्या मनात कुठलेही विचार नको, तरी ते येणार हो. कारण कुठे आहोत आपण? कारण आपण आहोत भौतिक युगामध्ये. आणि हे पुढे जाऊन मी सांगणार आहे. पण आपण कितीही इच्छा असली ते सत्ययुगामध्ये शक्य होतं.
की जिथे लाखो वर्षांचं आयुष्य जगून हे तप केलं जायचं, साधना केली जायची, परंतु कलियुगात हे शक्य आहे का हो? या सगळ्या भौतिक गोष्टींमध्ये, या सगळ्या बंधनांमध्ये अडकलेल्या या मनुष्याला असं शक्य आहे का की जिथे तुम्ही बघताय अर्जुनाला ज्याला संभ्रम पडलाय, जो जो श्रीकृष्णाला जे विचारतायत, तुम्ही इथे बघाल तर तुम्हाला मी या चित्रात आधीही सांगितलेलं की अर्जुनाला इथे काय योग, जेव्हा विचारलं त्यांच्या द्रोणाचार्यांनी, ऋषींनी, त्यांच्या गुरूंनी की तुला काय दिसतंय, तर मला फक्त पक्षाचा डोळा दिसतो. इतकं केंद्रित मन होतं, कुठेही विचलित नव्हतं मन. आणि कुठे द्रौपदीचं जिंकलं, द्रौपदीला कसं जिंकलं तर स्वयंवरामध्ये की पक्षाचा जो माशाचा डोळा, फक्त प्रतिबिंब बघून त्यांनी माशाचा डोळा फोडलेला आहे. इतकं केंद्रित मन होतं. आणि इतकं केंद्रित मन असलेला हा अर्जुन अत्यंत सामर्थ्यवान होता की ज्याने पशुपतीनाथाला सुद्धा हरवलं होतं. आणि जे नरनारायणामधला नर होता अर्जुन, जो इंद्र आणि कुंतीचा पुत्र, असा हा सामर्थ्यवान अर्जुन. पण त्याला जमणार होता का योग की तो विचारतोय कृष्णाला की मला ही साधना जमणार आहे का आणि कसा करायचा आहे अष्टांग योग. की जिथे अर्जुनासारख्या या बलाढ्य योद्ध्याला आणि याला कसं सांगितलं की पुन्हा मी जाऊन तेच सांगते की अर्जुनाला काय शक्य नव्हतं, शक्य होतं. पण ही जी भगवद्गीता, ही जी योजना केलेली की अर्जुनाला त्याप्रमाणे जो संभ्रम आणि त्याप्रमाणे ह्या ज्या सगळ्या संशयांमध्ये, या ज्या सगळ्या असमंजसतेमध्ये तो गेलाय की काय बरोबर आहे, काय श्रेष्ठ आहे आणि काय अगदी निश्चित आहे ते तू मला सांग, हे कृष्ण त्याला प्रत्येक वेळी परोपरीने सांगतायत की प्रत्येक वेळी त्याचं विश्लेषण आहे, प्रत्येक वेळी ती सखोल माहिती कृष्ण त्याला सांगण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणूनच अशा प्रकारे अर्जुनाला त्यांनी सांगितलं की तुला हा अष्टांग योग करायचा आहे का, तर अष्टांग योग केव्हा करशील, की जेव्हा अर्जुन म्हणतात त्याला की मला आता जंगलात जायचंय आणि मला हे युद्ध नाही करायचंय आणि मला हे युद्ध न करता मला जंगलात जाऊनच मला अष्टांग योग म्हणजे मला योगा करायचा आहे आणि मला कुठल्याही संघर्ष नाही. एक सेकंड, मी ती दुसरी स्लाइड, मला वाटतं हे जरा एक सेकंद दे ना मला. मनाची स्लाइड, ओके ठीक आहे ठीक आहे. हे योगींचं सांगितलेलं आहे, योगीच्या याच्यातलं. मी पुन्हा या स्लाइडवर येते. आपण पुढे जाऊन बघतोय की अर्जुन सांगतायत म्हणून, जसं मी आता म्हटलं की अर्जुनासारखा योद्धा सामर्थ्यवान. ही स्लाइड मला जरा पुढे मागे झाल्यात काही, तर ठीक आहे आपण बघतोय ते त्याप्रमाणे मी तुम्हाला माहिती नक्कीच देते, काळजी करू नका. तर त्याप्रमाणे अर्जुन सांगतायत कृष्णांना की हे कृष्णा, मन अतिशय चंचल, वेगवान, हट्टी व बलवान असून त्याला संयमित ठेवणे हे मला वायूवर नियंत्रण ठेवण्यापेक्षा सुद्धा कठीण आहे. की मी वाऱ्याला पकडेन एक वेळ, पण मी मनाला पकडू शकणार नाही, इतकं माझं मन चंचल आहे. आणि आपण म्हणून म्हणतो की मन चिंती ते वैरी न चिंते, कारण आपलं मन इतकं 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 स्पीडमध्ये असतं की मनाचा स्पीड, जे वेदांचा अभ्यास आहे त्याच्यामध्ये कित्येक पटीने ते धावत असतं पुढे. म्हणजे कित्येक पटीने ते पुढे गेलेलं असतं आपल्या विचारांच्या, की आता आपण इथे आहोत, आपलं शरीर इथे आता बसलंय, पण आपलं मन कुठच्या कुठे धावत गेलेलं आहे की आपल्या मनाचा काहीही त्याला मर्यादा नाही येत ना. आणि अशा पटीने, अशा स्पीडमध्ये ते मन धावतंय. आणि म्हणून अर्जुन विचारतायत कृष्णाला की भगवंता, मी या मनाला कसा कंट्रोल करू की जे मन माझ्या काबूमध्ये नाहीये. मग या मनाला मी कसा काबू करू, की मी जी वाऱ्यावर सुद्धा नियंत्रण मिळवू शकीन, पण मी या मनावर निश्चितच नियंत्रण मिळवणं खूप कठीण आहे रे परमेश्वरा. आणि म्हणूनच मग भगवंत म्हणतायत की कृपाळू ईश्वर म्हणाले, हे बलवान बाहू कुंतीपुत्र, चंचल मनावर नियंत्रण ठेवणे हे निश्चितच अत्यंत कठीण आहे, पण सातत्याने प्रयत्न करून व विरक्तीद्वारे शक्य आहे. म्हणजे काय की कठीण आहे पण अशक्य नाहीये, नक्कीच शक्य आहे. आणि त्यासाठी तुला ते प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठी तू तुझ्या मनाला आवर घालणं गरजेचं आहे. आणि तो कसा करू शकशील, तर ते अत्यंत कठीण गोष्ट तू सातत्याने प्रयत्न करून आणि विरक्ती, जेव्हा तू विरक्तीच्या मार्गावर जाशील तेव्हा ते नक्की शक्य आहे. ज्याचं मन अनियंत्रित आहे त्याच्यासाठी स्वरूप सिद्धी कठीण आहे, तथापि ज्याचे मन नियंत्रित आहे व जो योग्य साधनांनी प्रयत्न करेल त्याला यश निश्चितच प्राप्त होईल. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की तुमचं मन
तुमचं मन नियंत्रित करणे का न करणे, बॉल इज इन युअर कोर्ट. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला मनावर नियंत्रणता मिळवायची आहे, नियंत्रण, का तुम्हाला मनाला असं सोडून द्यायचंय वाऱ्यावर आणि अनियंत्रित ठेवायचंय की जा तुला काय करायचं ते कर. मग ते मन तुम्हाला पूर्णपणे फिरवतंय आणि मग त्या जे मी दाखवल्या ना कठपुतल्या, ते तुम्हाला पूर्ण त्या सगळ्या जाळ्यामध्ये ओढतायत, कारण तुमचं मन गेलं त्यांच्या हातात. मग तुम्ही मनाला काबू कसं कराल, कारण तुम्ही इंद्रियांना नियंत्रण करा, तुम्ही इंद्रिय विषयांना नियंत्रण करा, तुम्ही या भौतिक सुखापासून स्वतःला थोडंसं लांब न्यायचा, तुम्ही स्वतःला त्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न करा की हे सगळं क्षणभंगूर आहे, आपण हे करतोय हे परमेश्वराच्या चिंतनात करूया आणि आपण हेच कर्म सगळी आपली कर्तव्य करतोय आणि हे माझं नसून ही भगवंतांची कृपा आहे. हे जेव्हा तुम्ही मनात तुमच्या ती धारणा निर्माण करा, ती मनामध्ये तुमच्या भावना जोपासाल, तेव्हा तुमचं मन त्या दिशेने वळायला सुरुवात होईल आणि मगच तुम्ही अनेक साधनांनी, जसं भगवंतांनी सांगितलं की हे अष्टांग योग करून आणि अनेक म्हणजे जे ज्ञानानी, मग हे ज्ञानयोग आहेत, कर्मयोग आहे, पण ह्या ज्ञानयोगाने तुम्ही ते योग्य ज्ञान त्या गोष्टीसाठी वापरलं पाहिजे. जे तुम्हाला शरीर नाही आत्मा आहोत, मग त्या आत्म्याला तुम्ही ते खाणं दिलं पाहिजे, तुम्ही त्या आत्म्याला नामस्मरण करण्याचं सामर्थ्य दिलं पाहिजे. तुम्ही जेव्हा ते खाद्य द्याल तेव्हा तुमचं मन तुमच्या नियंत्रणाखाली येईल आणि मगच तुम्ही चांगल्या भावनेने ते पूर्णपणे जोपासाल. हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि मग हे तुमचं मन, जसं मी म्हटलं मन चिंतीने वैरीना चिंती, तसं ते तुमचं मन मग तुमचा शत्रू पण होऊ शकतं किंवा तुमचा मित्र. तुम्हाला काय करायचंय, दोन्ही बघा दिसतायत, इथे हा डेव्हिल पण आहे आणि इथे तुम्हाला मदत करायला पण आलाय. मग तुम्हाला मनाने मदत करायला हवी आहे का तुम्हाला मनाचं शत्रुत्व स्वीकारायचंय? ज्याने आपल्या मनाला जिंकलं आहे त्याचं मन त्याचा उत्तम मित्र आहे, पण ज्याला असे करता आले नाही त्याचे मन त्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. कारण की तुम्ही मनाच्या कह्यात जाऊ नका, मनाला आपल्या कह्यात ठेवा, मनाला आपल्या नियंत्रणात ठेवा. तुम्ही जसे तुमच्या मनाच्या नियंत्रणाखाली जाल, तुम्ही त्या मनाच्या नियंत्रणाखाली गेलात की लागलं तुम्हाला मन नाचवायला की तू हे कर, तू ते कर, तू हे कर, तू काय करतोयस मग, की मग देन यू कॅनॉट इव्हन थिंक की तुम्ही करताय ते बरोबर आहे का चुकीचं आहे. तुम्ही मन सांगताय, करताय, पुढे जाताय, मग ते अधःपतनाला नेतं. कुठेतरी ती माया, मोह आणि मग ती सगळी भावना, त्या सगळ्या उद्विग्न भावना आणि त्या सगळ्या चुकीच्या भावना उत्पन्न होतात आणि मग त्या कुठेतरी अधःपतनाच्या मार्गाला नेतात. आणि म्हणून या मनाला जर आपलं छानपैकी सखा बनवायचं असेल, छान मित्र बनवायचं असेल, हे तुमच्या हातात आहे. आणि मग हे तुम्ही उत्तम मित्र बनवणं हे तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून मनाचं शत्रुत्व न स्वीकारता तुम्हाला मनाला मित्र बनवायचं आहे. आणि म्हणून अर्जुनाला पुढे जाऊन अजून प्रश्न आहेत, असंख्य प्रश्न आहेत अर्जुनाच्या मनामध्ये, की अर्जुन म्हणतोय की हे वैराग्य करायचंय, हे वैराग्य साधून अष्टांग योग साधण्यासाठी आपल्याला तप करून आणि परमेश्वराच्या चिंतनामध्ये या सगळ्या जे यम, नियम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधीपर्यंत पोहोचण्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. परंतु जेव्हा ज्याला योग या साधनेमध्ये जर यश प्राप्त झालं नाही तर काय होती त्याची गती. म्हणजे त्याला अर्जुनाला प्रश्न पडलाय की एखादी व्यक्ती प्रयत्न खूप करते, की प्रयत्न करून करून स्वतःला या अष्टांग योगाद्वारे आणि या सगळ्या योगाच्या द्वारे परमेश्वराच्या चिंतनामध्ये गुंतण्याचा प्रयत्न करते, पण जसं मी म्हटलं की त्याला कुठेतरी सकाम वृत्ती जर असली तर पुन्हा त्या भौतिक जगामध्ये येण्याची खूप ती शक्यता असते आणि पुन्हा ते नाकारता येत नाही मग त्याला, आणि कुठेतरी ते सायकल पुन्हा रिव्हर्स होतं. आणि जर तसं झालं तर भगवंत अशा योग्यांचं काय होतं. मग भगवंत सांगतायत की अशा योग्यांना अनेक वर्षे पवित्र जीवांच्या ग्रहावर आनंदात व्यतीत केल्यावर त्यांचा जन्म नीतिमान कुटुंबात किंवा श्रीमंत घराण्यात होतो. म्हणजे काय की त्यांनी जरी पृथ्वी तलावर म्हणजे जरी त्यांनी योग साधना केली आणि पूर्णपणे नाही करू गेली तरीही त्यांना काय होईल तर त्यांना एखाद्या श्रीमंत घराण्यात आणि किंवा त्यांना तो भक्तिभाव आणि ज्ञानी कुटुंबात जन्म घेतो, असा जन्म निश्चितच दुर्मिळ आहे. म्हणजे काय होतं की अशांचा जन्म हा ज्ञानी कुटुंबामध्ये होऊ शकतो, श्रीमंत कुटुंबामध्ये होऊ शकतो, एखाद्या आध्यात्मिक कुटुंबामध्ये होऊ शकतो, कारण की त्यांनी योग स्वीकारलेला आहे. आणि मग त्यांनी जर ती गोष्ट एखाद्या आपण म्हणतो की जर त्यांनी ती 10% आधीच्या जन्मामध्ये त्यांनी जर ते 10% तो प्रयत्न केला असेल, पुढच्या जन्मापासून तो 11व्या टक्क्यापासून सुरू होतो, कारण तो प्रयत्न कुठेतरी सुरू केलाय त्यांनी, त्या मार्गावर तो आहे, फक्त ते कुठेतरी पूर्ण झालं नाहीये. आणि म्हणूनच त्या जन्मानी त्याला तो जो आध्यात्मिक किंवा त्या श्रीमंत घराण्यात किंवा त्या पवित्र घराण्यात जेव्हा जन्म मिळतो तेव्हा तो त्याचं कर्म तिथून पुढे सुरू करतो.
जसं तुम्ही 40% आता या जीवनामध्ये तुम्ही तुमचं एवढं कर्म पूर्ण केले, तुम्ही तुमचं एवढं साधना पूर्ण केली आहे, तर तुमची पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला जरी ती साधना पूर्ण नसेल झाली तरी तुम्ही 41व्या टक्क्यापासून ती सुरू करता, की तुम्हाला तुमचा जन्म, कारण तुम्ही जे केलेलं असतं त्याचं जे कर्म, मी तुम्हाला कालचं जसं सांगितलं की कर्म तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे, मग कर्म समजणं हे खूप कठीण आहे, परंतु त्याचे जे परिणाम आहेत आणि त्याची जी पुढची मार्गस्थ होण्याची गोष्ट आहे तर ती अशा प्रकारे सुरू होते की तुमचं पुढचा जन्म त्याचं पुढचं हे सुरू करतो. तर अशा प्रकारे ह्या कर्मांवर अवलंबून असतं आणि अशा प्रकारे हे की मनुष्याला चांगला जन्म मिळतो आणि मनुष्याला या दुर्मिळ अशा या आध्यात्मिक कुटुंबामध्ये किंवा जसं मी म्हटलं ज्ञानी कुटुंबामध्ये अशा प्रकारे जन्म मिळतो. तर आता मग योगी आणि संन्यासी, जसं आपण म्हटलं की अष्टांग योग साधून आणि परमेश्वराच्या चिंतनामध्ये पूर्ण समाधी घेऊन जो योगी असतो, हा योगी आणि संन्यासी याला वाईसी वर्सा, की योगी हा कधी बनू शकतो की ज्याच्या मनाने संन्यास घेतलाय, जो मनाने संन्यासी झालेला आहे, ज्यांनी मनाने पूर्ण इंद्रियांवर आपलं काबू, आपलं नियंत्रण मिळवलं आहे, असा हा संपूर्ण योगी. आणि मग कोण आहे सर्वश्रेष्ठ, जे आपण बघतो इथे नारद मुनी, चैतन्य महाप्रभू यांचे सारखे हे उत्तम योगी की ज्यांनी पूर्णपणे इंद्रियांवर नियंत्रण मिळवून आणि मनाच्या नियंत्रणाने पूर्णपणे परमेश्वराच्या चिंतनामध्ये स्वतःला झोकून दिलेलं आणि पूर्णपणे निष्काम कर्म, की जे अकर्म करत होते नंतर निष्काम कर्मयोगाच्या द्वारे अकर्माकडे गेलेले होते. एक सेकंद द्या मला जरा, हे हवं हे सोमला केलं. तर अशा प्रकारे तर ते अकर्म म्हणजे जे नारद मुनी, जे आपण बघतो की श्रीला प्रभुपाद जे फक्त परमेश्वराचं नामस्मरण करून फक्त कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे आणि अशा या अकर्माच्या मार्गावरती जे सर्वश्रेष्ठ योगी आहेत. आणि मग पुढे जाऊन आपण बघतो आहोत की जेव्हा म्हणजे आपण म्हणतोय की आता परमेश्वरांनी सांगितलं की अष्टांग योग, हे अष्टांग योगाच्या साधनेने आणि या सगळ्या माध्यमातून तुम्ही परमेश्वराच्या चिंतनामध्ये जेव्हा स्वतःला गुंतवता, पूर्णपणे चिंतन करता, तेव्हा तुम्ही त्या पायरीवर जाता की तुम्ही समाधीच्या पायरीवर जाता. म्हणून असे हे ज्ञान, मग जेव्हा हे तुम्हाला ज्ञान मिळतं, जेव्हा तुम्ही हे अष्टांग योग स्वतः आत्मसात करता, हे सगळं करत करत तुम्हाला परमेश्वराचं चिंतन करण्यामध्ये जी एकाग्रता मिळते, परमेश्वराशी एकरूप होण्यासाठी जे होतं ते स्टेप बाय स्टेप असतं आणि मग ते कुठेतरी हे जिने चढत चढत जायला लागतं. म्हणून काय तर प्रत्येक गोष्टीचं मग तुम्ही काय करताय हे, तर हे तुम्ही प्रत्येक गोष्ट ही भक्ती योगामध्ये एकरूप होतीये, भक्ती योगाच्या मार्गावरच जातीये. पुढे जाऊन तुम्ही बघाल तर हे एक सुंदर चित्र आहे की तुम्हाला हे कुठे नेतंय, हे दाखवते मी तुम्हाला. हे की हा लिफ्ट आहे की जिना आहे. मग जसं मी आता सांगत होते की तुम्ही या पायऱ्यांनी, या पायऱ्या चढून चढून मग अष्टांग योग केलाय, मग ज्ञान योग केलाय, सकाम कर्म सोडून निष्काम कर्मयोग केलाय, अकर्माच्या मार्गाने जाऊन हळूहळू तुम्ही या मार्गाने जाऊन भक्ती योगाच्या मार्गाने तुम्ही परमेश्वराच्या साधनेमध्ये स्वतःला पूर्णपणे एकरूप करा. परंतु भगवंत सांगतायत की हे सगळे योग आहेत, पण तुला लिफ्ट दिली आहे मी, आणि ती लिफ्ट कुठली आहे, तर लिफ्ट आहे भक्ती योगाची, की तुम्ही नामस्मरणाच्या यज्ञाने, नामस्मरण करण्याने तुम्ही पूर्णपणे भगवंतांशी एकरूप होता आणि तुमच्या इंद्रियांकी हे अशा प्रकारचा हा भक्ती योग आहे की ज्याने तुम्ही, ज्याच्या नामस्मरणाने, ज्या मंत्राच्या नामस्मरणाने तुम्ही भक्तीच्या या मार्गावर, या लिफ्टनी म्हणजे जिन्यांचा तुम्हाला एक एक योगाची स्टेप चढतच जायला नकोय. मग जेव्हा तुम्ही प्रत्येक स्वतःला त्या नामस्मरणासाठी तयार कराल आणि पूर्णपणे मग ते एक माळ चॅन्टिंग केलंय, 2 माळ केलंय, मग तुम्ही एका माळेपासून 10 वेळा म्हणण्यापासून सुरुवात करा. पण कसं सुरुवात करा की हातात कम्प्युटर, हातात मोबाईल नको, समोर टीव्ही नको, मग कुठलेही डिस्ट्रॅक्शन नको. जसं पहिले आपण सांगितलं की हे का निर्जन स्थळी जायचंय, का ध्यान करायला निर्जन स्थळी जायला लागायचं, कारण कुठल्याही प्रकारचं डिस्ट्रॅक्शन नकोय, कुठल्याही प्रकारचे अडथळे नकोय. अशा प्रकारे जेव्हा हे ध्यानधारणा, आणि म्हणूनच मग या नामस्मरणाच्या मार्गाच्या आधारे तुम्ही या भक्ती मार्गावरती, या लिफ्टनी सर्वात वरती जाऊ शकता आणि या अध्यात्माच्या मार्गावर असं लवकर पटापट जाऊ शकता. आणि म्हणूनच या अध्यात्माच्या, म्हणून या भक्ती साधनेला आणि या भक्ती योगाला म्हणून महत्व आहे. आणि जसं भागवतांमध्ये मी त्याचं त्या दिवशीच्या श्लोकावरच हा श्लोक आधारित आहे की हरेर नमा हरेर नमा, की तुम्ही कुठल्याही दुसरी गती नाही. पुढचं परत आपण तो श्लोक म्हणतो
की त्याच्याशिवाय एवम नास्ती एवम नास्ती एवम नास्ती अथर्वम, की कुठल्याही प्रकारचं दुसरं उपाय नाही, दुसरा उपाय नाही, दुसरा उपाय नाही, की फक्त तुम्ही नामस्मरण करा, की जप हा हरेर नमः हा एकच मंत्र आहे जो कलियुगाचा यज्ञ आहे. आणि त्या यज्ञाचं नामस्मरण, त्या नामस्मरणाचं करा, जपाचं म्हणजे त्या नावाचं स्मरण करून तुम्ही या भक्ती योगाच्या मार्गावरती मार्गस्थ व्हा. जसं सत्ययुगामध्ये भगवान विष्णूंचं चिंतन केलं जायचं, त्रेतायुगामध्ये खर्च करून यज्ञ केले जायचे, याग केले जायचे, द्वापार युगामध्ये पूजा अर्चा केल्या जायचा, तसं या कलियुगामध्ये स्वतः चैतन्य महाप्रभूंनी हा महामंत्र आणलेला आहे. आणि या भगवंतांनी त्याचं नामस्मरण, जशा आदर्श व्यक्तींनी, जसं चैतन्य महाप्रभूंसारख्या महान या आदर्श व्यक्तींनी या 500 वर्षांपूर्वी कलियुगामध्ये या महामंत्राचा प्रसार केलेला आहे. आणि प्रत्येक जण या नामसंकीर्तन, मग संकीर्तन म्हणजे काय तर आनंद, कीर्तनाबरोबर नाच करणं. आणि मग तुम्ही त्या कीर्तनात इतके रममाण होऊन जाता की आपण बघतो की टाळ मृदुंग, जसं आपण वारी बघतो, आपल्या पंढरीची वारी बघतो, आपण या पंढरीच्या वारी पंढरपूरमध्ये, की नामकरण कीर्तनाचा आणि संकीर्तनाचा असा गजर असतो, नामाचा गजर, की विठ्ठल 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 विठ्ठल, की फक्त त्याचं नामस्मरण आणि त्याच्या तालावर ठेका धरलेला असतो वारकऱ्यांनी. आणि मग त्या ज्या दिंडीला आणि त्या ज्या पंढरीच्या वारीला काही वेगळंच महत्व असतं. आणि तसं या संकीर्तनाचं महत्व आहे. अशा या कीर्तनामध्ये जेव्हा मनुष्य पूर्णपणे भक्त रममाण होऊन जातो आणि पूर्णपणे गायन आणि नाच यांनी पूर्णपणे रममाण होऊन भगवंतांचं संकीर्तन करतो, तेव्हा त्याचा एक महिमा वेगळाच असतो, की तुम्ही अगदी काय म्हणतो ना, तुम्ही तुमचं सगळं मन तन मन धनाने पूर्ण भगवंतांची एकरूप होण्याचा प्रयत्न करता. आणि तसा या कलियुगामध्ये असा प्रयत्न आहे की तुम्ही नाम मंत्र, मग इथे आलं तुमचं मंत्र, मग मन आणि त्र म्हणजे काय हो, की तुम्हाला या मन आणि त्र म्हणजे तुमचं मन या साऊंड व्हायब्रेशन म्हणजे या जपाच्या गोष्टींनी, या जपाच्या साऊंड व्हायब्रेशन्सनी काय होतंय, तुमचं मन डिलिव्हर होतंय, तुमचं मन त्रायते, मन त्रायते. मग तुमचं मन डिलिव्हर होतंय कुठे तर अध्यात्माच्या मार्गावरती. आणि अशा प्रकारे मंत्र, आणि म्हणूनच या मंत्राचा जप म्हणजे या नामस्मरण करण्याने, या महामंत्राने तुमचं मन डिलिव्हर होतं, तुमचं मन या आध्यात्मिक मार्गावर डिलिव्हर होतं. अशा या मंत्र या शब्दाचं छानपैकी फोड केलेली आहे सुंदर. आणि याला मंत्र म्हणजे काय आणि त्याचं हे अशा प्रकारे विश्लेषण करून स्वतः श्रीला प्रभुपादांनी सांगितलं. आणि म्हणून या जपाचं महत्व, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि मग संकीर्तन केलं जातं. इस्कॉन मध्ये तुम्ही बघता, आता वृंदावन यात्रा झाली गेल्या सॉरी वृंदावन यात्रा आत्ताच झाली मार्च मध्ये. त्याच्यानंतर आधी मायापूर यात्रा झाली, की ज्याच्यामध्ये संकीर्तन आणि ज्याच्यामध्ये पूर्णपणे अध्यात्माच्या दिवसभराचा जो पूर्ण शेड्यूल असतं ना, की खूप सुंदर. तुम्ही एखादी अनुभव घ्या नक्की एखादी यात्रेला जाऊन, जेव्हा तुम्ही इस्कॉनची एका फॅमिलीचा भाग व्हाल, तुम्ही नक्की, म्हणजे मला स्वतःलाही जमलं नाही अजून, कारण आपण इतक्या आपल्या पर्सनल कमिटमेंटमध्ये असतो ना, की कठीण जातं हो. म्हणजे आपण ते जर शक्य करू शकलो तर नक्की त्याचा अनुभव घ्या, की या संकीर्तनाचा अनुभव एक वेगळा असतो. आणि मग या नामसंकीर्तनाचं महत्व काय आहे तर याला खूप शास्त्राचा संदर्भ आहे. आणि भगवंतांनी स्वतः सांगितलंय त्याप्रमाणे श्रीला प्रभुपादांनी ज्या भगवद्गीतेमध्ये लिहिलंय की नामसंकीर्तनाचा, आणि मग याने समाज प्रबोधन सुद्धा घडवलं गेलेलं आहे, की याला शास्त्राचा संदर्भ तर आहेच, की प्रत्येक या नामस्मरणामध्ये हरे कृष्ण, की कृष्णाची एनर्जी म्हणजे परमेश्वराची सगळी शक्ती याच्यामध्ये आहे मंत्रामध्ये. आणि तुम्ही एकदा जरी हा मंत्र म्हटला तरी त्या मंत्राला वेगळं, त्याला शास्त्राचा संदर्भ. मी हे श्लोक आहेत हे तुम्हाला हे जरा नीट झाले नाही. इन द एज ऑफ कली पीपल शुड सिम्पली चॅन्ट द होली नेम, की अशा प्रकारे या मंत्राचं जे आहेत हरेर नम आणि काही भागवतांमधले श्लोक आहेत ते मी तुम्हाला ग्रुपवर नक्की शेअर करीन, की कशा प्रकारे त्या हरिकृष्णाच्या महामंत्राला संदर्भात शास्त्र संदर्भात असे श्लोक आहेत, की कलियुगामध्ये का मंत्र म्हणावे आणि का महामंत्राचा प्रसार स्वतः श्री चैतन्य महाप्रभूंनी केला. आणि अशा या महामंत्राचं महत्व, हरेर नम हरेर नमैव केवलम कलौ नास्ती एव कतैर अन्यथा. जसं हा श्लोक मला अगदी म्हणजे तोंडपाठ आहे, बाकीचे श्लोक हे नीटपणे नसल्याने, परंतु तुम्ही या श्लोकाला आणि याला शास्त्रीय संदर्भ या चॅन्टिंगला, या जप साधनेला असा आहे की कुठलाही दुसरा यज्ञ नाही, तुम्ही नामस्मरणावर जास्तीत जास्त फोकस करण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक वेळी नामस्मरण केल्याने काय तर ओ सॅक्रिफाइसेस आय एम चॅन्टिंग द होली नेम्स, की तुम्ही प्रत्येक वेळी जर श्रीला प्रभुपादांना बघाल की तुम्ही त्यांचे वाणी ऐका, ज्यांना मी तुम्हाला काही व्हिडिओज पण पाठवीन ग्रुपवर, मला काही मटेरियल पाठवायचंय, डेफिनेटली मी पाठवत राहीन, तर आता शक्य नाही झालंय, पण काही मटेरियल काढून मी तुम्हाला ती साईट तर नक्की पाठवीन की जी आहे, ज्याच्यावर जाऊन तुम्ही प्रभुपादांचे काही व्हिडिओज बघा, काही ऑडिओज ऐका, खूप सुंदर.
त्यांचा आवाज इतका भिडतो, म्हणजे आपण म्हणतो ना की कुठेतरी आवाजातच इतकं सामर्थ्य आणि इतकं पावित्र्य आहे ना की तुमच्या मनाला भिडतं ते आणि तुम्हाला ती गोष्ट करण्यासाठी इतकं उद्युक्त करतं की ते काय म्हणतायत त्याच्यावर पूर्णपणे विश्वास बसतो, की शुद्ध भक्त एक सांगतोय आपल्याला, याची पूर्णपणे प्रचिती येते. तर अशा प्रकारे शास्त्राचा संदर्भ सांगतोय, हे प्रभू, हे परमेश्वर, तुझ्या नामात सर्व जीवांचे कल्याण आहे व म्हणून तुझी अनेक नावं आहेत, जसं कन्हैया, जसं गोविंदा जो गायीचाही सगळ्या आहे, जो सगळ्या गोपिकांचा जो लाडका आहे, जो सगळ्या गायींचा लाडका आहे, तुझ्या नावात तुझ्या सर्व शक्ती आहे, ज्याच्यामध्ये जनार्दन आहे जो सगळ्या जगाची काळजी घेतोय, ऋषिकेश आहे ज्याच्या सगळ्या इंद्रियांवर त्याचा पूर्णपणे ताबा आहे, अशी त्याची वेगवेगळी नावं आहेत. मधुसूदन, ज्यांनी असुरांचं वध केलेलं आहे, त्याच्यानंतर त्याचं वेगवेगळ्या नावांनी जी नावं आहेत त्याला, की ज्यांनी असुरांचा वेगवेगळा वध केला, त्या नावांनी त्याचं वेगवेगळी नावं आहेत भगवंतांची, जी 1008 किंवा जी अनेक नावं आहेत, त्या नावांमध्ये प्रत्येक नावाला तो अर्थ आहे. जगन्नाथ, जनार्दन, मग कन्हैया, मग गोविंदा, ऋषिकेश, त्याच्यानंतर धनंजय, खूप वेगवेगळी नावं आहेत की ज्या गोष्टींनी, ज्या प्रत्येक नावाला एक एक सिग्निफिकन्स आहे. म्हणजे मी तर म्हणेन एक तुम्हाला छानपैकी एक ऍक्टिव्हिटी, तर प्रत्येकाने मला उद्या आल्यानंतर एक 11 नावं तरी सांगा की खरोखर मला आवडेल, मी मुलांना दिलेली असं हे, तर तुम्ही खरोखर की, आणि तुम्ही त्याच्या संबोधना, तुम्ही त्याच्या अर्थासकट की प्रयत्न करा. तुम्हाला असे पुष्कळ, मी तुम्हाला प्रयत्न करीन माहिती अजून पाठवायचा, परंतु तुमच्या ऐकण्यामध्ये अशी अनेक प्रचलित नावं आहेत आपल्या की जे आपल्याला खूप आवडतात. श्रीकृष्ण हे नाव की जे सगळ्यांना अट्रॅक्ट करणारा, सगळ्यांना आकर्षित करणारा असा हा कृष्ण आहे, की हे कृष्ण नावानेच परमेश्वर, की परमेश्वराच्या त्या भावनेनेच आपलं मन आकर्षित होत असतं. अशा प्रकारे हे भगवंतांची वेगवेगळ्या, तुझ्या नामस्मरणाचे काहीही कडक नियम नाही. म्हणून आधीच सांगितलं त्याप्रमाणे हे पुढे जाऊन आपण अजून करणार आहोत, की महामंत्राचा जप करताना त्याचं पालन करावं. काय पालन करावं, कुठल्या गोष्टींचं? तर महामंत्रांचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करावा. मग पंचतत्व मंत्र काय आहे? तर श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौरभक्त वृंद. जसं चैतन्य चैतन्य महाप्रभू, प्रभू नित्यानंद, अद्वैत, गदाधर आणि वासादी असे हे कोणाचे अंश आहेत? तर हे श्रीकृष्ण, बलराम, त्याच्यानंतर शिव, सदाशिव म्हणजे नारद मुनी आणि राधाराणी, या पाचीही त्यांचे अंश आहेत. तर या असे भगवंतांचे अंश ज्यांच्यामध्ये आहे त्यांचं स्मरण करावं. महामंत्र करण्यापूर्वी त्यांचं स्मरण करून मग पुढची वाटचाल करावी, पुढच्या नामस्मरणाला सुरुवात करावी, असा हा एक नियम आहे. श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी गौर भक्त वृंद, असं हे 5 जणांचं आपल्याला समोरच्या चित्रामध्ये दिसतायत आपल्याला. महामंत्राचा जप करत असताना याचं पालन करावं. मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात म्हणावा, कुणाची लाज वाटू नये हो. तुम्ही बाहेर आहात तरी का नाही म्हणावं? तुम्हाला भेंड्या खेळता येतात, पिक्चरची गाणी मोठ्या मोठ्याने म्हणता येतात, मग नामस्मरण करण्यामध्ये कसली लाज आली आहे? म्हणा मोठमोठ्याने कीर्तन, म्हणा संकीर्तन. अहो, तुमचा आजूबाजूचा परिसर इतका पवित्र होईल की तुम्हाला जाणवेल व्हायब्रेशन्स, की प्रयत्न करून बघा, की जा एक 4 जणांमध्ये आणि सुरुवात करा, बघा तुम्हाला मिळते की नाही साथ. नक्कीच. म्हणून तो इतक्या आवाजात करावा की नक्की सगळ्यांना ऐकू यावा. मग त्याचा त्रास नक्कीच, हा ठीक आहे, आपण एवढी काळजी घेतो की कोणी झोपलंय माणूस किंवा आजारी, तेवढी काळजी प्रत्येक जण घेत असतो, पण इनफॅक्ट त्याचे व्हायब्रेशन्स आणि त्या नामस्मरणाने एखाद्या व्यक्तीला तर चांगला आनंदच मिळेल त्याच्यातून. म्हणूनच ते करण्याची लाज नसावी आणि ते नक्कीच इतक्या जोरात म्हणावा तो मंत्र ऐकता येईल तुम्हाला. त्या शब्दाचा प्रत्येक उच्चार करावा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. प्रत्येक त्या शब्दाचा नीट उच्चार करावा, त्याला तितकंच महत्व आहे. या बीजाक्षरी मंत्र 16 अक्षरी मंत्र आहे. या 16 अक्षरी मंत्राला म्हणून प्रभुपादांनी म्हणून सांगितलं की कमीत कमी जेव्हा 16 वेळा चॅन्टिंग केलं जाईल तेव्हा तो त्या आश्रयी मार्गाला लागतो आणि तेव्हा मग ते कुठेतरी भगवंतांचा आश्रय, आणि तितकं मिनिमम चॅन्टिंग. आणि म्हणून हे थोडेसे नियम की तुम्ही थोडेसे बांधील व्हा, कुठेतरी काही त्याग केला नाहीत मग तुम्हाला काही मिळत नाही. आपण म्हणतो ना की कुठल्याही गोष्टीचं फळ हे असंच, फळ म्हणण्यापेक्षा की त्या गोष्टीचं महत्व पटलं पाहिजे, आणि म्हणूनच कुठेतरी स्वतःला त्याच्यामध्ये तुम्ही ते नियम बाह्यबद्ध होऊन झोकून द्या. तर महामंत्राचा जप करत असताना याचं पालन करावं. जप आदरपूर्वक, भक्तिभावाने आणि एकाग्र चित्ताने करावा. मग तुम्ही तो एकट्याने एका जागी बसून करा, 4 जणांनी मिळून करा, आपल्या फॅमिलीमध्ये सगळ्यांनी घरात बसून करा, परंतु तो एकाग्र चित्ताने करा. मग बोलताय, अरे बाबा तू आज कसा आहेस, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे. मधून म्हणणार नका हो.
मग तुम्ही नका करू, गप्पा मारून घ्या, सगळं करा आणि मग नामस्मरण करा, पण एकाग्र चित्ताने करा, भक्तिभावाने. त्याच्यात मग 5 मिनिटं केलं तरी चालेल, पण त्याच्यात तो भक्तिभाव दिसू दे, हे खूप महत्वाचं आहे. कोणत्याही स्थळी बसून करा, चालताना करा, कोणत्याही दिशेला तोंड करून करा, त्याचं काहीही तुम्हाला बांधिलकी नाहीये किंवा काही असे नियम नाहीत. तुम्ही एकटं बसून रानात बसला आहेत, कुठे जंगलात बसला आहेत किंवा कुठेही नदीच्या तीरी गेला आहेत, घरात बसला आहात, तरी तुम्ही तेवढं पावित्र्य राखून तुम्ही नक्कीच नामस्मरण करू शकता. कोणत्याही वेळी तुम्ही जप करा, आंघोळ करून बसलं पाहिजे असं काही नाही. तथापि पहाटे हा जो 4:30चा ब्रह्ममुहूर्त आहे तो अत्यंत योग्य सांगितलाय. आपण म्हणतो ना, प्रत्येक गोष्ट करताना बघा की ब्रह्ममुहूर्तावर करावी. जेव्हा आपण पूजा अर्चा करतो, यज्ञ करतो, आपल्या घरामध्ये काही गोष्टी धार्मिक विधी करतो बघा, आपण पहाटेच्या वेळी करतो किंवा सकाळच्या वेळात. कारण का, त्या जो ब्रह्ममुहूर्त आणि त्या मुहूर्ताला एक महत्व आहे की त्या वेळेला करणं हे तुम्ही जितकं त्या वेळेचं महत्व असं की जितकं आत्मसात लवकर करू शकता. आपण बघा मुलांना सांगतो की पहाटे उठून अभ्यास करा, की जी गोष्ट तुम्ही दिवसभरामध्ये 1 तास लागेल ती तुम्हाला 5 मिनिटात करता येईल. इतक्या त्या वेळेला एक वेगळं महत्व आहे, सामर्थ्य आहे त्या वेळेमध्ये, ब्रह्ममुहूर्ताचं सामर्थ्य आहे. आणि म्हणूनच तेव्हा केलं तर ते जास्त श्रेयस्कर आहे. जप स्नानापूर्वी नंतर केव्हाही करा, की तुम्ही मन शुद्ध ठेवा. हो, मग तुम्ही म्हणता ना काखेत गंगा, काय काकोटी में गंगा, तर मन स्वच्छ आहे तुमचं. तर काय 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 ती म्हण आहे, काहीतरी म्हण आहे मराठी, तर त्याच्यामुळे काहीतरी म्हण आहे ना अशी की तुम्ही मन स्वच्छ असलं तरी बास आहे. मन चंगा तो जग चंगा, तो कटोती में गंगा, मन चंगा तो जग चंगा, तो काकोटी में गंगा. बरोबर, अगदी बरोबर. की तुमच्या मनामध्ये मन पवित्र असेल तर तुमच्या काकोटीत गंगा असल्यासारखंच आहे, की इतकं पावित्र्य आहे तुमच्या मनाचं. तर हे तुमचं असावं. म्हणजे उद्देश हा सांगण्याचा की तुम्ही आंघोळ करण्यापूर्वी जप करताना तो मोजणं श्रेयस्कर. की मग या 108 म्हण्यांचं मी आज तुम्हाला पाठवते ग्रुपवर, मी आधीही पाठवलंय, पण 108 वेळा का म्हणावा, की मग जेव्हा गोपींचं, मग 108 गोपींचा त्याला एक सिग्निफिकन्स दिलेला आहे. मग काही वेळेला 27 नक्षत्र जे 9 वेळेला, म्हणजे त्या दृष्टीने त्याचा मग वेगवेगळ्या आहेत गोष्टी आणि मग वेगवेगळ्या प्रकारे त्याचा एक सिग्निफिकन्स आणि त्याचं महत्व सांगितलंय, जे मी तुम्हाला ग्रुपवर टाकीन. अशा 3-4 गोष्टी मी आठवणीने तुम्हाला ग्रुपवर, की 108च म्हणी का आहेत त्या ह्याच्यामध्ये, प्रभुपादांनी खूप सुंदर लिहिलं आहे. आणि ज्यांच्याकडे जर इनिशियल काही पुस्तक असेल ना ह्याच्याविषयी, तर त्याच्यात आहे पण माहिती, पण मी तुम्हाला स्वतः ती छापलेली पाठवेन, मी त्याच्या साईटवर पाठवेन. आणि म्हणून ते मोजून करावं, आणि म्हणूनच त्या 108 म्हणी मोजण्याला हे महत्व आहे. आणि मग हे करू नये, काय करू नये, तर महामंत्राच्या जागी काही शब्दांचा जप करू नये. म्हणजे कुठल्याही शब्दांचा, की फक्त 1-2 शब्द वापरले असं नाही, पूर्ण मंत्राचा व्यवस्थित जप करावा. आणि कुठल्या इतर गोष्टी करताना हे करू नये, तेवढं करा. माळेतील कृष्णमणीवर जप केला नाही जात. जसं मी तुम्हाला माळ आणली आहे प्रत्यक्ष दाखवायला, की ह्या कृष्णमण्यावर तुम्ही जप करू नका. आणि मग म्हणजे याला म्हटलं की त्याला त्याच्यात धरू नका. तुमचं एक सुरुवात आणि एक शेवट त्यांनी, पण तुम्ही सुरुवात करताना हे बोक निषिद्ध मानलं जातं, सुरुवातीचं पहिलं बोक. आणि म्हणून करताना तुम्ही जप असा माळ पुढे न्या, आणि ही अशी माळ पुढे नेली जाते, आणि अशा प्रकारे तुम्ही जप करा. तर ह्या जपाचं महत्व म्हणजे हे काही नियम आहेत की तेवढे तुम्ही पाळा. पुस्तक वाचताना, टीव्ही बघताना जप करू नये, तेवढं मन तुमचं डिस्ट्रॅक्ट करा. जप करण्याचा फायदा काय हो, बघा किती आनंदात आहे कुटुंब, की संकीर्तन करताय, छान प्रसन्न वातावरण झालेलं आहे, मन प्रसन्न आहे, सगळ्यांचे चेहरे प्रसन्न हसरे आहेत, की किती वातावरणामध्ये प्रसन्नता आहे. हे याचं महत्व आहे. कर्मफलांपासून मुक्ती मिळते. मग जी तुम्ही वाईट कर्म किंवा काही केलं असेल, ज्याची तुम्हाला या दारू प्यायलेत बाबा, तर तुम्हाला वेगवेगळ्या नरकात जाऊन जे यातना, मग या सगळ्या फळांपासून मुक्ती मिळायला प्रयत्न होतो, की ज्यांनी काही वाईट कृत्य केलेली आहेत, पण जर ह्या नामस्मरणाच्या मार्गावर आले तर या कर्मांपासून मुक्ती मिळू शकते. या कर्मांच्या फळापासून निश्चित मुक्ती असते. आणि वाईट व्यसनांपासून, जसं मी सांगितलं, श्रीला प्रभुपाद जे अक्षरशः सगळे होते ड्रग ॲडिक्ट, आणि सगळ्या त्यांना इतकं त्यांचं परिवर्तन केलं की सध्याच्या अवस्थेत आपण आपल्या विचार व इच्छांचे गुलाम होतोय. की ज्या प्रकारे हे आहारी जात आहेत, की जी ही पिढी आहे, मधली वर्नरेबल पिढी आहे, 16 ते 25 हा वयोगट, की तो वयोगट पण आपण खूप छान प्रकारे त्याचा रिस्पॉन्स मिळतोय. आणि महत्व एवढंच आहे की कुठेतरी त्या मनाला स्थैर्य मिळणं, कुठेतरी त्या मनाने चुकीच्या गोष्टींकडे वाटचाल न करणं, हा उद्दिष्ट आहे. आणि म्हणूनच या ड्रग्सच्या आहारी आत्महत्या करायला किती प्रवृत्त होत आहेत ही जनरेशन. का? कारण की दुसरं काही दिसत नाही, तिथेच एंड आहे जगाचा. हो, नाही हो, असं नाहीये.
आणि म्हणूनच यांना मार्गस्थ करणं, यांना चांगल्या मार्गावरती नेणं आणि मनाला त्यांच्या दौर्बल्य घालून सामर्थ्यवान बनवणं, हे सगळं याच्यातनं खूप शक्य आहे. आणि म्हणूनच या गोष्टींपासून मुक्ती मिळवण्यासाठी नामस्मरणाचा जप. आणि खूप आपल्याला वाईट, आणि एस्पेशली आता तुम्ही बघाल तर या पॅन्डेमिकच्या ह्याच्यात तर आपल्याला करोना राहायला बाजूला हो, पण माणसांनी केवढ्या गोष्टींना तोंड दिलेलं आहे. म्हणजे मी ऐकलं त्याप्रमाणे मानसिक आजारांनी माणसांना खूप तोंड दिलंय. कारण की लोकांच्या नोकऱ्या गेल्या आहेत, लोकांच्या कितीतरी गोष्टींना लोकांना खूप दुःखाना सामोरं जायला लागलंय. कितीतरी लोक नातेवाईक दुसऱ्या ह्याच्यामध्ये लाटेमध्ये तर कितीतरी गोष्ट लोक गेली त्याच्यामध्ये, म्हणजे खूप कमावली लोकांनी. आणि त्यामुळे अत्यंत म्हणजे खूप ते अस्थैर्य झालेलं. आणि बघाल तुम्ही 3 वर्ष अशांत झालंय सगळं वातावरण, तुम्ही जगातलं बघाल तर अशांत झालेलं आहे. आणि अशांत या वातावरणामध्ये खूप या स्थैर्य मिळवण्याची आणि तुम्हाला खरोखर म्हणजे अशा या मार्गाची खूप नितांत गरज आहे. आणि म्हणूनच कुठेतरी हा अध्यात्माचा, कुठेतरी या नामस्मरणाचा मार्ग तुम्हाला या सगळ्या गोष्टींपासून कुठेतरी लांब ठेवतो, तुम्हाला तुमच्या मनाचं सामर्थ्य वाढवायला निश्चित मदत करतो. आणि म्हणूनच हे नामस्मरण करण्याचा नक्की प्रयत्न करा. चिंता आणि स्ट्रेस पासून तुमची नक्की, बघा किती आनंदाने एकमेकांची मस्त संकीर्तन करतायत, मृदंग वाजवतायत, की सगळं विसरून जातात हो. जसं तुम्ही एखादी गोष्ट मला सांगा ना, तुम्ही जेव्हा तुम्हाला आवडणारी एखादी गोष्ट करता, की मी गाणं शिकतोय, मी नाच शिकतोय, मग तुम्ही ते गाणं शिकताना तो 1 तास, मी स्वतः अनुभवलंय हो, मी गाणी शिकते तेव्हा, की मी तो 1 तास माझ्या मनात दुसरं काही येत नाही हो, की आपण जगाचा विसर पडतो आपल्याला, की आपण इतके तल्लीन होऊन जातो. डान्स, आपण जेव्हा नाच शिकतो की आपण रममाण होऊन जातो. तसं जेव्हा परमेश्वराचं संकीर्तन, की रममाण होऊन जा, जगाचा विसर पडला तरी चालेल, पण तुम्ही तो आनंद घ्या, तुम्ही तो भक्तिभाव, तो भाव वाढा मनामध्ये. आणि मग तो जेव्हा त्याच्याने तुमचं तुम्ही समाज प्रबोधन करू शकता, मनशांती, की आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांची मनं बदलायला सुद्धा त्यांनी मदत होते. की एखादी व्यक्ती जर वाईट गोष्ट करायला प्रवृत्त होत असेल, तर ती त्याच्यापासून परावृत्त केली जाते. इतकं सामर्थ्य आहे, इतकं सामर्थ्य आहे या जपामध्ये, नामस्मरणामध्ये. आणि म्हणूनच ते जर तुम्ही कीर्तनाद्वारे, म्हणून या यात्रा केल्या जातात. आणि म्हणूनच जेव्हा एकत्र येऊन 10,000 लोक जेव्हा हे नामस्मरण, बघा तुम्ही करोनाच्या काळामध्ये हनुमान चालीसा, भीमरूपी सगळ्यांनी एकत्र म्हटलं की या वेळेला सगळ्यांनी 4 वाजता सुरू करा. बघा की एकत्र त्याच्या ज्या एनर्जी, त्याच्या ज्या वेव्स असतात, त्या सगळ्या जगामध्ये त्याचं सामर्थ्य, त्याच्या जगामध्ये त्याचं सगळी निगेटिव्हिटी घालवायला त्याचं मदत झालेली आहे. आणि कुठेतरी तोच प्रयत्न होता की या सगळ्या स्तोत्रांनी आणि या सगळ्या मंत्रांनी ही निगेटिव्हिटी घालवण्याचा प्रयत्न करूया. आणि तसं हे सामर्थ्य आहे, तसं हे या महामंत्रामध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. आणि म्हणूनच त्याची प्रत्येकाने प्रचिती घ्यावी. आणि मनशांती, खरा निर्मळ आनंद त्याच्याने मिळतो, आत्मज्ञान मिळतं. या समाज प्रबोधनाबरोबर तुम्ही आत्मसाक्षात्काराकडे तुमची वाटचाल होते, तुम्ही स्वतःला जाणता, परमेश्वराला जाणता, आणि तुम्ही परमेश्वराचे अंश आहात. आणि आपल्याला परमेश्वराच्या चिंतनामध्ये स्वतःला झोकून द्यायचं, हे जाणून हरे कृष्ण महामंत्राबाबत लोक काय म्हणतायत. मग प्रत्येकाने आपापल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की ही खरोखरच एक ईश्वर प्राप्तीची क्रिया आहे. महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल असं घडायला लागलेलं आहे. असं या वेगवेगळ्या जीन क्लॉस म्हणून जो वेगवेगळ्या कलाकार किंवा जे त्या क्षेत्रामधले जे नावाजलेले लोक आहेत, त्यांनी आपल्या प्रतिक्रिया, अल्बर्ट बर्श फोर्ड, की फोर्ड तुम्ही बघाल तर अमरीश, म्हणजे त्यांना आता अमरीश महाराजांचं, की त्यांनी सगळा त्याग करून त्यांनी, बघा तुम्ही बघाल की त्यांनी ही वस्त्र पण परिधान केलेली आहेत. एवढे मोठे बिझनेसमन, महामंत्रांचा जपाचा माझ्या आयुष्यावर अत्यंत मोठा, की त्यांचं टर्निंग पॉईंट होतं आणि त्यांचं पूर्ण आयुष्य बदलून त्यांनी जे काही होतं ते परमेश्वराच्या सेवेसाठी सगळं दिलेलं आहे. की आज तुम्ही फोर्डचा कंपनीच्या मालकांना किंवा फोर्ड कंपनीचा भरभराट बघाल, कारण की शेवटी कुठेतरी ती खूप चांगल्या गोष्टींनी आणि जे काही मिळत होतं त्याचा खूप सद्वापर केला गेला आणि खूप चांगल्या गोष्टींसाठी वापर केला गेला. अशा प्रकारे हे सगळे जे नावाजलेले लोक, मी अनेक वर्षांपासून हरे कृष्ण महामंत्राचा जप करत आहे, याहून अधिक आल्हाददायक मला काहीही वाटत नाही. या जपामुळे मी आयुष्यातील चढ उतार सहजपणे, आत्मविश्वासाने आणि मनशांतीने पार पडू शकतो. ऋषिकेश मफतलाल म्हणतायत हरिकृष्ण मंत्राने त्यांना काय फायदा झाला. त्याच्यानंतर फॉरेन कंट्रीज मधल्या ज्या आहेत, अँड ऑफिस, जे तुम्हाला काही पिक्चर्स मधले आणि काही, बघा तुम्ही इथे साडीमध्ये आली आहे, ही तुम्ही किती ट्रान्सफॉर्म झालंय बघा, हीच ती व्यक्ती आहे पण ती साडीमध्ये. आणि सांगायची गोष्ट, तुम्ही जेव्हा कोणी बघाल की फॉरेन कंट्रीजमध्ये, म्हणजे आपल्याला काही त्याचं नाही, आपल्याकडं खरोखर ते व्हावं जास्तीत जास्त हीच एक इच्छा आहे. परंतु तिथल्या लोकांनी बघा किती आत्मसात, की साड्यांशिवाय नसतात ते. प्रत्येक वेळी तुम्ही बघाल तर बायकांनी साड्या नेसलेल्या असतात. तुम्ही काही उत्सव बघाल,
गोकुळाष्टमीचे करतात, इस्कॉनचे उत्सव, तर प्रत्येक प्रत्येक बाईनी छान साडी नेसलेली असते, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांना जमेल तशी, कारण ते पावित्र्य हो. कारण आपण म्हणतो की शेवटी त्या पावित्र्य पदर सगळ्या अंगावरून, मग असंच नाही गेली साडी नेसली, पण त्याला कुठेतरी महत्व आहे हो. त्या आपल्या कल्चरला खूप महत्व आहे, त्या आपल्या संस्कृतीला खूप महत्व आहे. कारण तुम्ही जेव्हा तो जो रिस्पेक्ट राखता, तुम्ही त्या गोष्टीला एक जो मान देता, तो मान देणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणूनच चॅन्टिंग हेल्प मी गिव्ह अप द बॅड हॅबिट्स, इट चेंज्ड माय विजन कम्प्लिटली. म्हणजे लुकिंग ॲट विजन्स, की प्रत्येकाची एक दृष्टी बदलायला मदत झालेला आहे. बाय स्टार्टिंग टू द चॅन्टिंग हरे कृष्णा आय रेट हॅपीनेस, म्हणजे मी सगळीकडे सगळ्या गोष्टींमध्ये आनंद मिळवू शकलो. असं प्रत्येक या व्यक्तीने दिलेलं आहे की मेक्स मी फील क्लोज टू द गॉड, की प्रत्येक या व्यक्तीने आपल्या आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि त्यांना काय वाटलं. तर अशा या प्रत्येक, म्हणून यू ऑल्सो चॅन्ट हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. जप करा आणि आनंद मिळवा, आनंदी राहा. अशा प्रकारे आपण या 6व्या अध्यायाला, ध्यान योगाला या तुम्ही प्रत्येक अध्यायाचा अंत बघाल, प्रत्येक हा नामस्मरणाच्या यज्ञामध्ये, की तुम्हाला शेवटी सगळा मार्ग हा भक्ती मार्गावर. म्हणून हा छानसे हे मधले 6 अध्याय ऐकाल तर तुम्हाला खूप अजून मजा येईल, खूप छान वाटेल, कारण हे इतके सुंदर कुपीमधले ठेवलेले आहेत, पण हे प्रत्येक अध्याय आपल्याला शेवटी या भक्तीच्या मार्गावर नेत आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे या ध्यान योगाला आपण इथे संपवतो आहोत. ध्यान योगाची समाप्ती होतीये. मी माझं अध्ययन संपवते. तुम्हाला काही प्रश्न असतील